14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये आज आता थांबायचं नाही या चित्रपटाचं स्क्रीनिंग झालं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद गोवेकरांनी दिलेला आहे। आपल्यासोबत चित्रपटाचे दिग्दर्शक शिवराज वायचळ आहेत। शिवराज, तुझं खूप खूप स्वागत गोव्यामध्ये चित्रपट महोत्सवामध्ये। आणि कसा वाटला आजचा हा प्रतिसाद गोवेकरांचा? फारच म्हणजे भारावून टाकणारा प्रतिसाद होता, कारण सिनेमा सुरू व्हायच्या आधी धो पाऊस होता। म्हणजे मला कळत नव्हतं की इतक्या सकाळी 9:30 वाजताचा शो आणि कोण येणार, किती लोक येतील, पण हाऊसफुल होतं थिएटर। रविवार असून आणि म्हणजे जो प्रतिसाद होता, म्हणजे तो जो पाऊस होता पडणारा याआधी, तेवढा प्रतिसाद आम्हाला फिल्म झाल्यावर लोक टाळ्या आणि खूप जोरदार लोकांनी कौतुक केलं। आणि मला एक खूप भारी वाटलं की म्हणजे मराठी फिल्म फेस्टिवल असून बरेचसे लोक होते ज्यांना मराठी कळत नव्हतं तरीही ते फिल्म पाहायला म्हणून आले होते। सो मला असं वाटलं की म्हणजे भाषेचं बंधनच नाही आहे फिल्मला, हे याचा प्रत्यय इथे आला आणि फार चांगलं वाटलं आणि खूपच ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स मिळाला। मला चित्रपटाविषयी काही गोष्टी जाणून घ्यायला आवडतील, त्या म्हणजे ही 2016 हा जो इव्हेंट आहे, ही जी घटना आहे आणि इतक्या वर्षांनंतर बेस्ट डायरेक्टर अरे सर बेस्ट डायरेक्टरकडून पावती मिळाल्यावर नक्कीच राजेश मापुसकर सर ज्यांचा व्हेंटिलेटर हा सिनेमा होता आणि त्यातील एक ॲक्टर, महत्त्वाचे ॲक्टर म्हणजे आशुतोष गोवारीकर सर। मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुझा हा पहिलाच सिनेमा आहे, इतके मोठे दिग्गज कलाकार त्याच्यामध्ये भरत जाधव सर असतील, सिद्धार्थ जाधव सर असतील, रोहिणी अट्टंगडी मॅम असतील आणि आशुतोष गोवारीकर सर। मला पहिला दिग्दर्शक, तू पहिला सिनेमा, इतक्या मोठ्या कलाकारांना डायरेक्शन देताना किंवा त्यांना घेऊन हा सिनेमा करताना काय काय चॅलेंजेस वाटल्या आणि ह्या सगळ्यांची कास्टिंग तू कशी केलीस? चॅलेंजेस तर ह्याचंच होतं की त्यांना मुळात स्क्रिप्ट ऐकवून त्यांना फिल्म करण्यासाठी म्हणजे विचारणं, पण इतकं चांगलं झालं की सगळ्यांनी म्हणजे थोडी 5 मिनटं ऐकली स्क्रिप्टची आणि सगळे हो म्हणालेत। म्हणजे कुठल्याच ॲक्टरला मला जास्त कन्व्हिन्स करावं लागलं नाही। सुरुवातीला अर्थात असं होत होतं की कसं विचारू, असा रोल आहे आणि कोणीच हिरो नाही आहे, स्टोरी हिरो आहे। बरोबर। पण सरप्राइझिंगली सगळ्यांना उलट तेच जास्त असं झालं की अशा फिल्म खूप कमी बनतात की ज्याच्यामध्ये गोष्ट इतकी महत्त्वाची असते की कॅरेक्टर त्यातले बनवून राहायला आवडतं। सो सगळ्यांनी रोलचा विचार न करता की माझं किती आहे किंवा मी हिरो आहे का किंवा कोण आहे हे विचार न करता गोष्ट हिरो आहे असं समजून सगळ्यांनी उडी मारली त्यात आणि मी जे विजन ठेवलं होतं त्याच्यावर विश्वास ठेवला। सो सगळ्यांना काम करायला आम्ही सगळेच म्हणजे खूप अंडरस्टँडिंगनी काम करत होतो, कुठेच त्यामुळे दडपण कधीच आलं नाही। सिद्धार्थ सरांना कन्व्हिन्स करण्याचा एक किस्सा आहे, तू पार्टीला गेला होतास, तो किस्सा आम्ही ऐकला। भरत सरांचा मला सांगशील तो किस्सा आमच्या प्रेक्षकांना? सो भरत सरांना आम्ही म्हणजे श्रीकांत नावाची एक फिल्म, हिंदी फिल्म आहे, ज्याचे डिरेक्टर तुषार हिरानंदानी, जे ह्या फिल्मचे प्रोड्युसर पण आहेत। सो आमची श्रीकांत फिल्म हिट झाली होती, तर त्याची सक्सेस पार्टी होती आणि त्यात भरत सरांनी एक छोटा रोल केला होता एका जजचा, तर म्हणजे असं कॅमिओ टाईप होता। तर पार्टीला ते आले होते की सगळे सक्सेस आणि राजकुमार राव आणि ज्योतिका आणि सगळेच आम्ही तिथे आलो होतो। तर त्यावेळेला असं झालं की तेव्हाच आमची या फिल्मची सगळी लिखाण वगैरे प्रोसेस चालू होती। तर आमचे तुषार हिरानंदानी सर म्हणाले की भरतदादा आला आहे, तर त्याला तू गपचूप आता एका केबिनमध्ये घेऊन जा, लॉक कर आणि तिकडे गोष्ट ऐकव। तर मी तेच केलं आणि भरतदादा पण असं काही पार्टीमध्ये फार जात नाही, सो मग त्याला पण असं आम्ही ओळखीचे होतो आणि मी भरत सरांबरोबर आधी काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही ओळखत होतो। आणि मग मी त्याला म्हटलं, दादा मला काहीतरी ऐकवायचं आहे, म्हणून आम्ही ॲक्च्युली एका केबिनमध्ये घेऊन गेलो आणि लॉक केलं आणि मी आणि माझा को रायटर ओमकार, आम्ही दोघांनी बसून त्याला गोष्ट ऐकवली आणि त्यांनी ती सगळी ऐकली वगैरे। आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन करून विचारलं की खरंच तू पार्टीमध्ये काल काही जे बोलत होतास ते खरं तुझ्या डोक्यात आहे का, असं काहीतरी करायचं? म्हटलं हो, मी आता भेटतो आणि गोष्ट ऐकवतो। सो आम्ही तिकडे मग नंतर भेटल्यावर मी त्याला अख्खी स्क्रिप्ट ऐकवली, तेव्हा त्याला असं झालं की ओ अच्छा, अशी म्हणजे असा रोल आहे आणि असं। तर तो पहिल्या क्षणाला तिकडे हो म्हणाला होता आणि फार मजेदार सगळं झालं। जसं तू आत्ता स्क्रीनिंगच्या सुरुवातीला सांगितलं की ही पहिल्यांदा कुठल्या तरी फेस्टिवलला तू ही फिल्म घेऊन आलायस, तुला कसं वाटतं गोवा फिल्म फेस्टिवल गोव्यात येऊन आणि एकंदर हा फेस्टिवलचा माहोल तुला कसा वाटला? मला फार एकतर लकी वाटते की पहिलाच फेस्टिवल हा
मला करता आलं, कारण ज्या प्रकारे हा फेस्टिवल ऑर्गनाईज केला आहे 14वं वर्ष आहे. म्हणजे एखाद्या मराठी फिल्म फेस्टिवल जो गोव्यात भरतो याचं 14वं वर्ष हे इतकी इन इटसेल्फ खूप मोठी गोष्ट आहे. तर या फेस्टिवलचा भाग व्हायला मिळतं आहे हेच मला खूप आनंदाची गोष्ट वाटते आणि त्यासाठी खूपच मनापासून पहिल्यांदा आभार. आलात गोव्यात? नाही, गोव्यात आलो आहे 2-3दा आलो आहे, प्रयोगानिमित्त आलो आहे, शूटिंग निमित्त आलो आहे, पण असा फेस्टिवलला माझी फिल्म घेऊन असा पहिल्यांदाच आलो आहे. इथली संस्कृती, नाटकं आणि खाद्य संस्कृती वगैरे त्याबद्दल काय सांगाल? मी व्हेजिटेरियन माणूस असल्यामुळे फार काही यात माझं योगदान नाही, पण मला म्हणजे इथलं वेदर आणि ज्या प्रकारे म्हणजे एक सिटी म्हणून जो एक अनुभव येतो की शांत शहर आहे याचं म्हणजे जगण्याची क्वालिटी किती छान आहे असं एक नेहमीच कौतुक वाटत राहतं. आता थांबायचं नाही. अतिशय सुंदर असा सिनेमा बनवल्यानंतर नक्कीच गोवेकरांनी आणि पूर्ण महाराष्ट्राने देखील तुला आता तू थांबू नकोस, नवनवीन वेगवेगळे आशय असलेले चित्रपट तू आमच्यासाठी घेऊन ये अशी मी तुला शुभेच्छा देतो आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. देव बरे करू. थँक्यू.